नमस्कार. माझ्या सर्व पॉवर इलेक्ट्रिकल बंधूंनो, इंजिनियर्स अँड वर्कर्स, आज हा खाली जो व्हिडिओ आहे भरपूर मोठ्या प्रमाणात सर्क्युलेट होऊन राहिला. कारण या व्हिडिओमध्ये एका मुलीचा स्पर्श पोल झाला आणि पोलमध्ये करंट असल्यामुळे ती इलेक्ट्रिक झाली. घटना अगदी साधी आहे आणि सर्व मंडळी म्हणतात की पावसाळा आहे, खांब्याला हात लावू नका. मान्य आहे, सूचना चांगली आहे, पण मंडळी कोणत्याही अपघाताचं कारण अर्थिंग सिस्टीम दोषी असणं किंवा फ्यूज बरोबर नसणं किंवा प्रोटेक्शन सिस्टीम बरोबर नसणं, ह्या दोन गोष्टी त्रिकालाबाधित सत्य आहेत. म्हणून जर अजूनही प्री मान्सून मेंटेनन्स केलं नसेल तर पहिले करा. अर्थिंग सिस्टीम अतिशय एफिशियंट ठेवा सर्वच बाबतीत आणि फ्यूज ग्रेडेशन अतिशय उत्तम आणि एफिशियंट ठेवा. एवढं जर केलं तर हा सल्ला द्यायची पाळी येणार नाही. तसंही हा जो सल्ला आहे फक्त हा जो व्हिडिओ पाहतील त्यांना समजेल. बाकीच्यांचं काय? अहो, ही सूचना गाय ऐकेल का, म्हैस ऐकेल का, जनावर ऐकेल का? आणखी त्याशिवाय आणखी एक गंमत मी सांगतो. मी काही अतिशय क्वालिफाईड ऑफिसर्स यांना बऱ्याच वेळा सांगितलं की खांब्याला टेकून उभं राहणं, स्टेला धरणं धोक्याचं असतं, पण अजूनही ते ऐकत नाहीत आणि त्यांचे फोटो जवळ आहेत. सांगा मंडळी, कोणी ऐकतं का? मग उरतं काय की महावितरणने म्हणा किंवा ही सगळ्या कंपनीने आपल्या सर्वच बाबतीतली आर्थिक सिस्टीम अतिशय एफिशियंट ठेवणे आणि फ्यूज ग्रेडेशन सिस्टीम अतिशय उत्तम ठेवणे, म्हणजे वीज अपघात होत नाही. कारण कायद्याप्रमाणे रेग्युलेशनप्रमाणे जे काम होतं त्याच्यामध्ये उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, वावदन, वारा सगळं कव्हरअप होतं आणि त्याच्यामध्ये सुद्धा वीज अपघात व्हायला नको असं कायद्याला अपेक्षित आहे. झिरो ॲक्सिडेंट इज एक्सपेक्टेड बाय लॉ. म्हणून माझी सर्व वीज सप्लाय कंपनी आणि त्या भागातील इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर साहेब लोकांना नम्र विनंती की त्यांनी जे काही प्री मान्सून मेंटेनन्स करायला असेल फटाफट करून घ्यावं. अर्थिंग सिस्टीम चांगली करून घ्यावी, फ्यूज ग्रेडेशन सिस्टीम चांगली करून घ्यावी, प्रोटेक्शन सिस्टीम चांगली करून घ्यावी आणि या पावसाळ्यात वीज अपघात होणार नाही याची दक्षता घ्यावी. आपण लोक ज्या सूचना जारी करता त्या पेपरमध्ये करता तर सोशल मीडियावर टाकता. सर्वच जण ह्या सूचना पाहतात असं नाही आणि पाहायला तरी ऐकतातच असं नाही. म्हणजेच आता उत्तम उपाय कोणता? कायद्याप्रमाणे वीज नेटवर्क हजार्ड फ्री ठेवणे, मेंटेनन्स करणे. जर काही चुकीचं बोललो असेल कृपया माफ करा, पण कोणताही जीव अतिशय प्रेशियस असतो. परमात्म्याचा तो एक अंश असतो. म्हणून त्याच्याप्रती दया ठेवा, प्रेम ठेवा आणि कोणताही जीव वीज अपघातात जाऊ देऊ नका अशी माझी यंत्रणेतील सर्व घटकांना नम्र विनंती. मायसेल्फ रामदास खंडागळे, रिटायर्ड चीफ इंजिनियर MSEB, and kindly subscribe to my YouTube video channel as written above. Thank you. Namaskar.